हॅलो एव्हरीवन, नमस्कार. हुक बाय आदित्य या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. वी आर बॅक इन वसई आणि खूप सुंदर झाली टूर. आय होप तुम्ही त्या व्हिडिओज बघितल्या असतील. बट नाव लेट्स गेट बॅक टू आवर क्रोशे. सो गेल्या व्हिडिओत आपण हे शिकलेलं की मॅजिक लूप किंवा मॅजिक रिंग कशी बनवायची. त्याच्या मदतीने आपण वेगवेगळ्या शेपचे बेसिसला आपण छोटीशी रिंग क्रिएट करून त्याच्यावरती स्टिचेस टाकून आपण त्यांना टाईट करू शकतो, ज्याच्यामुळे भोक दिसत नाही सेंटरला. इफ यू वॉन्ट दॅट होल टू बी देअर, तुमच्या पॅटर्नचा पार्ट असेल तर वेगळी गोष्ट, तुम्ही चेनच्या डोक्यावरती चढवू शकता. मी हे सगळं काय बोलते हे समजत नसेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंक देईन. प्लीज गो अँड चेक इट आउट. सो या व्हिडिओमध्ये आपण नेक्स्ट स्टिचेस शिकणार आहोत, अजून थोडे ॲडव्हान्स. फ्रंट पोस्ट डबल क्रोशे आणि बॅक पोस्ट डबल क्रोशे, ज्याच्यासाठी तुम्हाला डबल क्रोशे शिकणं गरजेचं आहे आणि तुम्हाला बाकी सगळ्या स्टिचेस माहिती असणं पण गरजेचं आहे. सो त्या सगळ्या व्हिडिओ म्हणजे या व्हिडिओमध्ये लागणाऱ्या क्रोशेच्या हुक्सपासून, त्याच्या टेक्निक्सपासून, त्याच्या टूल्सपर्यंत सगळ्या व्हिडिओज मी बनवल्या आहेत आणि त्याची एक प्लेलिस्टही बनवली आहे, लर्न क्रोशे इन डिटेल्स. त्याचंही डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देईन. प्लीज ते आधी बघा आणि मग ही व्हिडिओ बघा, नाही तर मग तुम्हाला काही कळणार नाही मी या व्हिडिओमध्ये काय करते. ओके, सो विदाउट फर्दर अडू लेट्स गेट ऑन इनटू द व्हिडिओ. So we're going to start with the usual slip stitch. Here's our slip stitch. We're going to make some few chains to make our demonstration purpose this wala patch. So I'm going to chain around 20. Now we are going to skip the first 3 chains because we have to do double crochet. So 1 2 3 we're going to skip. We are going to yarn over and insert in our fourth chain, yarn over, pull through, yarn over, pull through 2, yarn over, pull through 2. This is the process of double crochet. If you want to learn this in detail, I have another video, I'll link in the description box. We're going to go all the way till the end, making 1 double crochet in each of our stitches. We have reached till the end of the row. We're going to go one more row across. For that we're going to start with chain 3. chain 3 करून आपला वर्क टर्न करायचा आहे आणि प्रत्येक डबल क्रोशे मध्ये, प्रत्येक चेन मध्ये एक एक डबल क्रोशे घालत जायचं आहे. ओके, सो वी हॅव कम टू द एंड ऑफ द सेकंड रो. वी आर गोना स्टार्ट द थर्ड रो ॲज युजुअल. chain 3, 1 2 3. This time we are going to learn front post double crochet. So for that, turn your work around. आता पहिल्या चेन मध्ये, पहिल्या डबल क्रोशेच्या डोक्यावरती आपण चेन 3 केल्या आहेत. सो इथे काही करायची गरज नाही. वी आर गोना स्टार्ट विथ द नेक्स्ट वन. यार्न ओव्हर करायचा आहे. आपण फ्रंट पोस्ट डबल क्रोशे शिकतोय. आपला हा जो डबल क्रोशे आहे त्याला पोस्ट बोलतात, किंवा ही जे आपला खांब तयार झालाय त्याला पोस्ट बोलतात. सो फ्रंट पोस्ट म्हणजे आपल्या पोस्टला फ्रंट मध्ये ठेवायचं. हे सिंपल शब्दात लक्षात ठेवण्यासाठी यार्न ओव्हर करायचं. फ्रंटमध्ये ठेवायचं म्हणजे काय, आपण बघू शकता. हे आपले सगळे डबल क्रोशेज आहेत, सेपरेट चेन्स आपले आहेत, सॉरी पोस्ट्स आहेत. यार्न ओव्हर करायचं. हा जो आपला डबल क्रोशे आहे त्याच्या, आपला जो हुक आहे त्याच्या मागे इन्सर्ट करायचा आणि त्याच्या साईडनी बाहेर काढायचा. आपल्या हुकच्या फ्रंटला हा पोस्ट आहे, फ्रंटला हा डबल क्रोशे स्टिच आहे. ओके, सो हे झालं. त्याच्यानंतर आपण परत यार्न ओव्हर करायचंय आणि ह्याच्या मधून हा पुल थ्रू करायचा आहे आणि थोडासा वर खेचून घ्यायचा आहे. आपल्या नॉर्मल हाईटला तो स्टिच आला पाहिजे. जो आपला नॉर्मल, आपल्या चेन 3 केल्यामुळे जी हाईट तयार झाली आहे त्या हाईटपर्यंत आपला स्टिच आला पाहिजे नॉर्मल हाईटला. परत यार्न ओव्हर, पुल थ्रू फर्स्ट 2. परत आपल्या हुकवरती आहेत 2 लूप्स. यार्न ओव्हर, पुल थ्रू सेकंड 2. ओके, नेक्स्ट वन आपण आपला नॉर्मल डबल क्रोशे करणार आहोत. यार्न ओव्हर, इन्सर्ट इन द टॉप ऑफ द चेन. आता हा स्टिच आपण घेतला 1 2 3, थर्ड स्टिच मध्ये आपण इन्सर्ट करणार. इन्सर्ट इन द टॉप ऑफ द चेन, दोन्ही पायातून. यार्न ओव्हर, पुल थ्रू 2, पुल थ्रू 2. नेक्स्ट आपण परत करणार आहोत फ्रंट पोस्ट डबल क्रोशे. ह्याच्या डोक्यावरती हा डबल क्रोशे आपण केला. आता या पोस्टला आपण फ्रंट पोस्ट डबल क्रोशे करायचा आहे. यार्न ओव्हर, समोरून इन्सर्ट करायचं. इन्सर्ट फ्रॉम द फ्रंट. The stitch should be on the front of your loop and insert from the front and come up from the back. Yarn over, pull through,
आता हे आपण चांगलं लूज करून उंच करून घ्यायचं आहे आपल्या युजल स्टिचेस सारखं. यार्न ओव्हर पुल थ्रू 2, यार्न ओव्हर पुल थ्रू 2. हे झालं आपलं सेकंड फ्रंट पोस्ट डबल क्रोशे. आपण असं ऑल्टरनेटिव्ह पूर्ण एंडपर्यंत करूया, एक डबल एक फ्रंट एक डबल. मग तुम्हाला डिफरन्स कळेल की नॉर्मल डबल क्रोशे कसा दिसतो आणि फ्रंट पोस्ट कसा दिसतो. ओके, सो ॲज यू कॅन सी आपला रो कम्प्लीट झालेला आहे. आणि जे आपण फ्रंट पोस्ट केले ते कसे असे 3D दिसतात, दे आर स्टँडिंग अप. आता सेम जर मी वरती करत गेले एक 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 लाईन, तर तुम्हाला हे अशीच्या अशी लाईन दिसेल. आता आपण फ्रंट पोस्ट शिकलोय. आता जेव्हा आपण टर्न करणार तेव्हा आपला फ्रंट पोस्ट आपल्या बॅक साईडला गेला. सो व्हॉट वी आर गोइंग टू डू इज नाव वी आर गोइंग टू लर्न बॅक पोस्ट डबल क्रोशे, ज्याच्यामुळे जे आपले बॅक साईडला आहेत ते कंटिन्यू वर होत राहतील. तुम्हाला समजणार नाही, आय विल एक्सप्लेन यू इन डिटेल नाव. आपण आत्ता शिकूया बॅक पोस्ट डबल क्रोशे. त्याच्यासाठी आपण यार्न ओव्हर करायचा आहे. आणि आपण मागे बघितलं तर आपल्याला लक्षात येईल की हा पहिला वाला जो आहे तो आपला नॉर्मल डबल क्रोशे आहे. तर आपण नॉर्मल डबल क्रोशेच्या डोक्यावरती नॉर्मल डबल क्रोशे करूया. त्याच्या पुढे आहे आपला फ्रंट पोस्ट डबल क्रोशे. सो आपण त्याच्यासाठी काय करणार आहोत, बॅक पोस्टसाठी आपण आपला जो पोस्ट आहे, आता फ्रंट पोस्टसाठी आपण फ्रंटवरनं आपला हुक इन्सर्ट करतो, बॅक पोस्टसाठी आपण बॅकवरनं आपला हुक इन्सर्ट करायचा आहे. आपला हुक मागे घेऊन जायचा आहे आणि या पोस्टच्या मधून काढायचा आहे आणि ऑपोजिट साईडला न्यायचं आहे. आपण मागून बघितलं तर आपल्याला लक्षात येईल की आपला पोस्ट आपल्या हुकवर आहे. समोरून बघितलं आपल्याला लक्षात येईल आपला हुक पुढे आहे, आपला जो टाका आहे तो बॅक साईडला आहे. आपण करायचं यार्न ओव्हर पुल थ्रू, अगेन उंच करून घ्यायचं, थोडंसं ढील द्यायचं आहे आपण म्हणू शकतो. यार्न ओव्हर पुल थ्रू 2, यार्न ओव्हर पुल थ्रू 2. पुढचा वाला आपला नॉर्मल डबल क्रोशे आहे, सो तो आपण नॉर्मली करून घेऊया. त्याच्या पुढे आपल्याला परत बॅक पोस्ट डबल क्रोशे करायचा आहे. सो इन्सर्ट फ्रॉम द बॅक अँड थ्रू द स्टिच. मग करायचे पुल थ्रू, यार्न ओव्हर पुल थ्रू 2, यार्न ओव्हर पुल थ्रू 2. आपला नॉर्मल डबल क्रोशे नॉर्मल डबल क्रोशे करून घेऊ आणि एक लास्ट टाइम आपण बघूया. यार्न ओव्हर करायचा आहे. आपला हा जो टाका आहे त्याच्या बॅक साईडला जायचं आहे, तिकडून हुक इन्सर्ट करायचा आहे आणि त्या टाक्याच्या थ्रू जायचं आहे. यार्न ओव्हर करून पुल थ्रू, यार्न ओव्हर पुल थ्रू 2, यार्न ओव्हर पुल थ्रू 2. हे आपण ऑल थ्रू करूया आणि मग शेवटी कसं दिसतंय ते बघू. सो आपण बघतोय आपला बॅक पोस्ट डबल क्रोशेचा रो कम्प्लीट झाला आहे. ज्या स्टिचेसवरती आपण बॅक पोस्ट डबल क्रोशे केले ते बॅक साईडला गेले. आपण एम्बॉसिंग करतो ना तसं आहे हे. फ्रंट पोस्ट जे आपले स्टिचेस असतात ते उठून येतात 3D मध्ये. सी ॲज यू कॅन सी आपण या फ्रंट पोस्टच्या डोक्यावरती बॅक पोस्ट केला मागून, त्याच्यामुळे ते असं वाटतंय की कंटिन्युअसली आपण 2 फ्रंट पोस्ट डबल क्रोशे केले. आता हेच जर आपल्याला लाइनिंग कंटिन्यू ठेवायची, आता हे असं दिसतं, एक उठून एक खाली, एक 3D मध्ये. सी आपण सगळीकडून वर्क बघून घेऊया. हा फ्रंट पोस्ट डबल क्रोशेचा रो आहे आणि मग आपण बॅक साईडला फिरून बॅक पोस्ट डबल क्रोशेचा हा रो केला जो समोरून असा दिसतो. ओके, सो सम इट ऑल अप. जर आपल्याला सगळ्याचं सम करायचं असेल तर मी तुम्हाला एकदा लास्ट परत दाखवते की कसं दिसतं. ओके, सो एकदा परत लास्ट बघून घेऊया. यार्न ओव्हर करायचा आहे. आपला जो पोस्ट आहे किंवा आपला जो टाका आहे, खांब आहे, त्याच्या पुढून म्हणजे फ्रंटवरून जर आपण निडल इन्सर्ट करतोय तर तो होतो फ्रंट पोस्ट डबल क्रोशे. आपण करायचं यार्न ओव्हर पुल थ्रू 2, पुल थ्रू 2. आणि जर आपण टाक्याच्या मागून जाऊन इन्सर्ट करतोय फ्रॉम द बॅक आपला हुक, तर आपला स्टिच होतो बॅक पोस्ट डबल क्रोशे. ओके, अगेन आपला जो स्टिच आहे त्याच्या फ्रंट वरून जर इन्सर्ट करून आपण पुल थ्रू केला तर होतो आपला फ्रंट पोस्ट डबल क्रोशे. आणि जर आपण त्याच्या बॅक वरून इन्सर्ट केला, सी लाईक दॅट, देन इट इज बॅक पोस्ट डबल क्रोशे. सी आपण बघू शकता, मी हा अख्खा रो तुम्हाला कंप्लीट करून दाखवते, एक फ्रंट एक बॅक, मग आपल्याला कळेल की तो कसा दिसतो. ओके,
सो यू कॅन सी हे सगळे फ्रंट पोस्ट आहेत. 3D मध्ये आपण बघू शकतो. आणि मागच्या साईडला फिरवलं तर हे सगळे आपले बॅक पोस्ट आहे. उठून दिसतो स्टिच, फ्लॅट नाही दिसत. आपण हा डबल क्रोशेचा रो बघतोय, फुल रो फ्लॅट आहे. तसं फ्रंट पोस्ट आणि बॅक पोस्ट उठून दिसतात. जर आपण एक फ्रंट पोस्ट एक बॅक पोस्ट केलं तर ते असं दिसेल. आणि जर आपण एक रो कम्प्लिटली फ्रंट पोस्टचा केला आणि एक रो कम्प्लिटली बॅक पोस्टचा केला तर तो हे असे दिसतील. हे दिसत आहेत ना कम्प्लिटली. आता हा वरचा रो बॅक पोस्टचा आहे आणि हा पुढचा रो फ्रंट पोस्टचा आहे. सो इट गिव्स अ नाईस टेक्स्चर टू द पीस यू आर वर्किंग विथ. असंच आपण एक फ्रंट एक बॅक एक फ्रंट एक बॅक करून अख्खाच्या अख्खा स्कार्फ बनवू शकतो. खूप सुंदर दिसतं ॲट दी एंड. कम्प्लीट अशा रिजिड लाईन्स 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 दिसतात. थँक यू सो मच फॉर वॉचिंग द व्हिडिओ. जर काही डाऊट असेल, काही क्वेरीज असतील, काही क्वेश्चन्स असतील किंवा काही समजलं नसेल आजच्या व्हिडिओमध्ये तर कमेंट सेक्शनमध्ये टाका. आय विल शुअर आन्सर ऑल युअर क्वेश्चन्स. अजून तुम्हाला क्रोशेमध्ये काही इंटरेस्टिंग बघायचं असेल, तुम्ही एखादा जर पीस बघितला असेल, काहीतरी कुठलं टी शर्ट बघितलं असेल, कुठलं तोरण बघितलं असेल, कुठलं टेबल मॅट बघितलं असेल, काही एनिथिंग रिलेटेड टू क्रोशे जे तुम्ही बघितलं असेल आणि तुम्हाला करून घ्यायचं आहे, बनवून घ्यायचं आहे किंवा तुम्हाला शिकायचं आहे तर ते कमेंट सेक्शनमध्ये टाका. आणि मी माझा व्हॉट्सॲपचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देते. त्याच्यावर तुम्ही तो पिक सेंड करून मला विचारू शकतात की हे बनवू शकतो का नाही ते. आय विल आन्सर ऑल युअर क्वेरीज. आणि प्लेलिस्ट जर बघितली नसेल तर प्लीज स्टार्टिंगपासून बघा तर तुम्हाला व्यवस्थित डिटेलमध्ये कळेल. डायरेक्टली हा व्हिडिओ बघून जर काही समजलं नसेल तर. ओके, सो लेट्स मीट यू ऑन नेक्स्ट थर्सडे विथ अ न्यू व्हिडिओ. बाय.